अरे फर्स्ट लेक्चरला संख्या किती होती? 66 होती सर. 66. बर, त्यातले पण आता 2-3 लेफ्ट झाले. आणि के धनोरेला विचारलं तो लेफ्ट झाला. प्रश्न विचारले की मुलं लगेच बाहेर जात आहेत. ठीक आहे. व्हेअर वी स्टॉप ऑन लास्ट लेक्चर? कोण सांगू शकते आपण काय हे केलेलं होतं? मागच्या लेक्चरला आपण काय काय पाहिलं? कोण सांगताय? अमृता इंगळे सांगता येते का? अंकिता गुरव आणि अमृता इंगळे दोघांनी सांगा काय घेतलं आपण मागच्या लेक्चरला. 21 तारखेला लेक्चर घेतलं आपण. बोलला काय काय घेतलं त्यामध्ये? थोडीशी रिव्हिजन सुरुवातीला घेणं गरजेचं आहे. त्याकरता मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या 5 मिनिटांमध्ये आणि शेवटच्या 5 मिनिटांमध्ये तुमचा व्हिडिओ ऑन असणं गरजेचं आहे. म्हणजे मला कळतंय की बाबा हा हे विद्यार्थी ऑनलाईन आहेत, आता लेक्चर सुरू झालेलं आहे, आपण मागच्या लेक्चरला काय बघितलंय हे तुम्ही सांगणं गरजेचं आहे पहिल्या 5 मिनिटांमध्ये. तरच ते पुढे गेलेला उपयोग पडतो. अन्यथा काय होतंय, फक्त वन वे ट्रॅक आपण शिकवतोय आणि लेक्चर होत आहेत असं त्या ठिकाणी नकोय. कोण सांगताय? दोघे आहेत का तिथे, अमृता इंगळे आणि अंकिता गुरव? हा, अनिता गुरव सॉरी, आणि अमृता इंगळे आहेत का दोघी? अनिता गुरव दिसते इथे, फक्त ते अनम्यूट मध्ये हे दिसत आहे. बोला, आहात का तिथे का फक्त मोबाईल ठेवलाय? सांगा. अश्विनी कंसे आणि अतुल बनसोडे, तुम्ही सांगा काय घेतलंय आपण का मागच्या लेक्चरला? परवाच्या 21 तारखेला काय काय घेतलंय? अनिता गुरव बोला लवकर. होता का तुम्ही मागच्या लेक्चरला? येस सर. हा, मग सांगा की, इतका वेळ कशासाठी वेळ घालवायचा? आपण सांगितले लेक्चरच्या वेळेस तुमच्याजवळ तुमची वही पाहिजे, त्याच्यामध्ये काही पॉईंट घेतले तेवढे लिहिणे गरजेचं आहे, किंवा तुम्हाला वाटलं स्क्रीनशॉट घ्यावा तर स्क्रीनशॉट मोबाईल मध्ये घेता येतोय त्या स्लाइडचा. असंही नाही की काही घेता येत नाही. मग मला सांगा त्या ठिकाणी काय घेतलं आपण? जनरल मेथड ऑफ स्ट्रक्चर डिटर्मिनेशन ऑफ टर्मिनल्स घेतलं. मग त्याच्यामध्ये कोणत्या स्टेप आपण मागच्या लेक्चरला घेतल्या 21 तारखेला? कुणीतरी सांगणं गरजेचं आहे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. हा दीप्ती, म्हणजे परत प्रत्येक वेळेस आपण टॉपरकडे जायचं का? बाकीच्यांनी बोललं पाहिजे, बोलतं झालं पाहिजे. म्हणून मी आता काय केलं की ओळीने सुरू केलं. अनिता गुरव दिसत आहेत, अश्विनी कंसे आणि अतुल बनसोडे, बोला काय सांगता येईल दोघांना? कोणत्या मेथड घेतल्या तुम्ही सांगता आला पाहिजे ना तुम्हाला. बोला लवकर. कोण सांगताय? ओके, बागल, अक्षता, काय सांगता येते का? धनश्री खराडे, चेतन धोंदवड. ठीक आहे, दीप्ती धनोडे सांगा काय घेतलंय त्यात. हा सांगा सांगा. हा, अनिता गुरव सांगतात. व्हेरी गुड व्हेरी गुड, बोला बोला. जनरल मेथड्स फॉर स्ट्रक्चर डिटर्मिनेशन ऑफ टर्पेनॉइड्स मध्ये पहिली स्टेप मॉलिक्युलर फॉर्म्युला, दुसरी डिटर्मिनेशन ऑफ अनसॅच्युरेशन, तिसरी नेचर ऑफ ऑक्सिजन ऍटम प्रेझेंट, त्यामध्ये अल्कोहोलिक ग्रुप आणि कार्बोक्सिलिक ग्रुप बघितली. 4 नंबरची अल्कोहोलिक, कार्बोझायलिक, कार्बोनिल. हा व्हेरी गुड, त्याच्यामध्ये अल्डेट कीटोन. हा 4 नंबरची ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन. हा, मग ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन मध्ये आपण काय कुठले कुठले रिएजंट वापरले? कारण ती शॉर्ट नोट येऊ शकते. मी हे का सांगितलं, जर तुमची ऑफलाईन एक्झाम झाली तर शॉर्ट नोट त्याच्यावर येते, आणि एमसीक्यू असेल तर ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशनला काय वापरलं हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन पाहिलं, त्याच्यानंतर काय पाहिलं? ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन मध्ये आपण त्या ठिकाणी ओझोन टाकलं, त्या ठिकाणी
पर ऍसिड टाकलं, त्या ठिकाणी आपण ऑस्मियम टेट्रॉक्साईड टाकलं, 4 रिएजंट आपण त्या ठिकाणी वापरले, बरोबर आहे की नाही. केमिनो 4 वापरला आणि मग त्यामध्ये आपण पाहिलं की कसं डिग्रेड त्या ठिकाणी ब्रेकिंग होते आणि कोणता प्रोडक्ट मिळतोय त्याच्या नेचरवरनं आपण ऑक्सिजनचा जो हे आहे ऑक्सिडेशन आहे त्याच्यावरून आपल्याला त्या ठिकाणी हे समजतंय कोणकोणते ग्रुप त्या ठिकाणी असू शकतात. त्यानंतर आपण पाहिलं डिहायड्रोजनेशन. डिहायड्रोजनेशन आपण सेलेनियम, सल्फर, त्या ठिकाणी पॅलेडियम, पोलोनियम असे मेटल टाकल्यानंतर आपल्या लक्षात आलं एलिमेंट्स की त्या ठिकाणी काय होत आहे, पॅरासायमिन तयार होत आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे स्ट्रक्चर तयार झालं तर त्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं की त्या अरोमॅटिक कंपाऊंड मध्ये स्केलेटन काय, स्केलेटन म्हणजे त्यामध्ये कार्बन कार्बन काय आहेत, किती आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला समजून आलं. आणि पॅरासायमिनच्या स्ट्रक्चर मध्ये आपण त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की मिथाइल ग्रुप आणि आयसोप्रोपिल ग्रुप हे 1 आणि 4 पोझिशनला आहेत. म्हणजे आपलं जे काही सिट्रालचं स्ट्रक्चर आहे किंवा टर्पनॉइड्सचे जे स्ट्रक्चर्स आहेत आपण पाहिले मगाशी एक्झाम्पल मध्ये सुरुवातीला, तर त्या दोन स्ट्रक्चरशी रिलेटेड आपल्याला त्या ठिकाणी हे घेता येतं, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय पाहिलं, डिहायड्रेशन. डिहायड्रेशन साठी काय वापरलं आपण, पोटॅशियम पेंटॉक्साइड, झिंक क्लोराईड किंवा काय वापरलं आपण त्या ठिकाणी पोटॅशियम हायड्रोजन सल्फेट. आणि केएच म्हणजे पोटॅशियम हायड्रोजन सल्फेट जेव्हा आपण टाकतो त्या ठिकाणी डिहायड्रेशन होतं आणि टर्पनॉइड्स मध्ये आपल्याला त्या ठिकाणी अल्फाबेट अनसॅच्युरेटेड सिस्टीम मध्ये लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल तयार होऊन त्या ठिकाणी एक डबल बॉन्ड तयार झालेला दिसतो. त्यानंतर आपण रिंग पाहिल्या. रिंग स्ट्रक्चर मध्ये CnH2n फॉर्म्युला असेल, CnH2n+2 असेल तर असायक्लिक आहे, CnH2n+2 असेल तर आपण असायक्लिक किंवा ओपन चेन म्हणतो. तसं CnH2n फक्त असेल तर त्या ठिकाणी आपण काय पाहिलेलं आहे, मोनोसायक्लिक. यस. आणि -2 असेल तर डायसायक्लिक, -4 असेल तर ट्रायसायक्लिक, -6 असेल तर टेट्रासायक्लिक. हे MCQ ला फॉर्म्युले विचारले जाणारे आहेत, म्हणून त्या ठिकाणी आपण थोडीशी हे घेणं गरजेचं राहतं. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये वेगवेगळे एक्झाम्पल पाहिले. नंतर स्पेक्ट्रोस्कोपिक मेथड पाहिली, बरोबर आहे की नाही. स्पेक्ट्रोस्कोपिक मेथड मध्ये आपण काय पाहिलं, UV, IR, NMR आणि मास. UV मध्ये आपल्याला कॉन्जुगेटेड सिस्टीम समजते, IR मध्ये आपल्याला फंक्शनल ग्रुप समजतात, त्याच्यानंतर NMR मध्ये आपल्याला हायड्रोजन त्याची पोझिशन समजते, शेजारी कार्बनला कोणता हे आहे, किती प्रोटॉन आहे ते समजतात. मग ते डबलेट आहेत का ट्रिपलेट आहेत, 2 आहेत का 3 आहेत ते समजतं, कार्बनची संख्या समजते. आणि जेव्हा आपण मास घेऊ तेव्हा आपल्याला त्याचा मोलिक्युलर वेट, मोलिक्युलर फॉर्म्युला समजतो, त्याचबरोबर त्याचे फ्रॅक्शन जे कळतात फ्रॅगमेंटेशन पॅटर्न मध्ये, तर आपल्याला त्या ठिकाणी त्या सर्व गोष्टी आपल्याला समजतात. मग ह्या गोष्टी आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय केलेलं होतं, पहिला जो हे आहे तो आपण सुरू केलेला होता, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे का दीप्ती. हा, आणि मग आपण काय सांगितलेलं होतं की त्या ठिकाणी स्टार्टिंग मटेरियल आपण घेऊन ते जे काही नॅचरल प्रोडक्ट्स आहेत, टर्पिनॉइड्स आहेत, ते आपण आपल्या लॅबमध्ये सिंथेसिस करू शकतो. दॅट इज कन्फर्मेशन ऑफ द स्ट्रक्चर इन द लॅब. अँड आफ्टर दॅट वी हॅव स्टार्टेड द एक्झाम्पल. वी हॅव सीन सिट्राल आणि अल्फा टर्पिनॉल. सिट्रालचं स्ट्रक्चर पहा, त्या ठिकाणी CHO ग्रुप आहे, डबल बॉन्ड आहे, आणि त्या ठिकाणी हे असायक्लिक स्ट्रक्चर आहे. तर अल्फा टर्पिनॉल मध्ये आपल्या लक्षात येतं त्या ठिकाणी हायड्रॉक्सिल ग्रुप आणि 6 मेंबर रिंग आहे. त्यानंतर आपण हे पाहिलंय सिट्रालचं कॉन्स्टिट्यूशन सांगा. सिट्राल मध्ये सिट्राल इट इज 3,7 डायमेथिल 2,6 octadienal. Dienal AL is that is related to the aldehyde. 2,6 that is carbon number 2, 3, 4, 5 and 6 having double bond. So 2,6 octet di means 2 in means double bond, right? And AL means aldehyde. 3, 7, 1, 2, 3. This is 3, 4, 5, 6, 7. This is 7. So this is 3, 7 dimethyl 2,6 octadienal, that is citral. It is acyclic. It is open chain structure that we have already observed. It is isolated from grass oil. 70 to 80% citral is present in the grass oil. It is always in the form of sodium bisulfide addition product, and which on hydrolysis gives the citral. It is colorless liquid. Boiling point is 228. Optically inactive, and it is a strongly lemon odor. As it having a double bond, so it can exhibit a geometrical isomerism.
and they can form cis-citral and trans-citral. Cis-citral, that is a neutral in which CHO group is inside, and in trans-citral geranial in which the CHO group is outside of the side chain of the double bond. So in this case, when we can find out the configuration by E and Z, we can easily find out. It is used in perfume as well as in the synthesis of vitamin A. So as we know that in lemongrass it is 65 to 85%. In lemon tea tree, that is गवती चहा ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये हा गवती चहा ज्यामध्ये 70 ते 80% सिट्रल आहे, आणि लेमन मध्ये त्या ठिकाणी 2 ते 5% आहे. Generally, it is used in the perfume for the citrus effect. It is used in the flavors and lemon oil. And medicinally, it is very important that it is used as an antiseptic, antiviral, and antibacterial. And that's why it is used in in COVID-19. Most of the mm, people, as well as in most of the house, they have used lemon tea tree for the preparation of the tea in house. आपल्यामध्ये सगळेजण गवती चहामध्ये गेल्या वर्षभरापासून आपण वापरतोय. त्याचं कारण असते की इट ऍक्ट एज अँटीव्हायरल, व्हायरल इन्फेक्शन आपल्याला होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ते वापरायचे. प्रत्येकाच्या घरामध्ये सध्या कुंडीमध्ये ते आहे. आणि इट इज युज्ड इन द सिंथेसिस ऑफ विटॅमिन ए एज वेल एज बीटा आयनोन. नाव वन्स यू नो द स्ट्रक्चर, सर्वांनी स्ट्रक्चर बघितलंय? येस ऑर नो? सर्वांनी सिट्रलचं स्ट्रक्चर बघितलंय का आता? गायत्री कंसे बोला. हा, आता तुम्ही स्ट्रक्चर बघितलेलं आहे. मी प्रत्येकाला मुद्दा म्हणून विचारतोय त्या ठिकाणी, म्हणजे जेणेकरून प्रत्येक जण बोलला पाहिजे, बाबा हा तिथं मी आहे हे कळलं पाहिजे, आणि म्हणून त्या ठिकाणी आपण प्रश्न विचारतोय. स्ट्रक्चर लक्षात आलंय? आता त्या स्ट्रक्चर तुम्हाला ऑलरेडी माहिती झालंय, परंतु ऍक्च्युली आपल्याला जेव्हा ते सिंथेसिस किंवा अनालिटिकल एव्हिडन्सेस पाहिजे असतात तेव्हा त्या स्टेप ज्या आहेत ते आपल्याला कॅरी आउट करायच्या. तर ह्यामध्ये पहिली स्टेप काय? मग अशीच त्या ठिकाणी मी सांगितलं की बाबा मोलिक्युलर फॉर्म्युला पहिल्या स्टेपमध्ये फाइंड आउट करायचा आहे. बाय युजिंग द सिस्टमॅटिक एलिमेंटल अनालिसिस अँड we can find out the molecular formula and empirical formula by using a systematic elemental analysis, in which we have find out by using the mass spectrometry or elemental analysis. CHN analyzer instruments are there, so we can directly find out the formula C10H16O. As this is the formula of C10H16O which is obtained from the mass spectrometry, we can easily know that how many sites of unsaturations are present in it if the formula is C10H16O. Sanga, how many sites of unsaturations are there? बोला लवकर. जर मोलिक्युलर फॉर्म्युला C10H16O असेल तर साइड ऑफ अनसॅच्युरेशन किती? सांगा दीप्ती. सर ऐकायला नाही, परत बोला ना. आपण मोलिक्युलर फॉर्म्युला फाइंड आउट केला सिस्टमॅटिक एलिमेंटल अनालिसिसनी, मास स्पेक्ट्रोमेट्रीनी आणि CHN अनालायझरनी, आणि ज्याच्यामध्ये आपल्याला फॉर्म्युला मिळाला C10H16O असं लिहायचंय तिथे जर लॉंग क्वेश्चन आला डिस्क्रिप्टिव्ह मध्ये. तर त्या ठिकाणी C10H16O हा फॉर्म्युला असेल तर साइट्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आपण स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये काढलेला आहे NMR मध्ये गेल्या टर्म मध्ये. C10H16O, सो ऑक्सिजन 3, कारण ऑक्सिजन इज रिप्लेस बाय CH2, C10 म्हणजे C11 H18, C11 H18 मध्ये N इज इक्वल टू जर 11 असेल तर 11 2 22 आणि 2 24, त्या ठिकाणी किती आले? 6 हायड्रोजन कमी, म्हणजे साइट्स ऑफ अनसॅच्युरेशन किती आल्या? 3 साइट्स ऑफ अनसॅच्युरेशन आल्या. बरोबर आहे? नाव सेकंड स्टेप इज, मग अशीच अनिता गुरवनी सांगितली की अनसॅच्युरेशन, डिटर्मिनेशन ऑफ अनसॅच्युरेशन. नाव आपल्याला माहिती आहे डिटर्मिनेशन ऑफ अनसॅच्युरेशन कशाने करतो? ऍडिशन ऑफ ब्रोमीन, that is bromination, KMnO4, nitrosyl chloride, epoxidation. These are we can carry out by qualitative analysis. Also by quantitative analysis we can carry out the reaction of essential oil that containing citral, that is hydrogenation, halogenation and hydrohalogenation reactions across carbon-carbon double bond. Now suppose we can say
the molecular formula of the citral is C10H16O, right? So this is C10H16O, and in that C10H16O, when we can added bromine, it requires two equivalent of bromine, that is 2Br2, and when we can get out hydrogenation in terms of palladium, it also required two equivalent of hydrogen molecule. That is nothing but when we can take 1 mole of citral, we required 2 mole of bromine molecule. Similarly, when we can take 1 mole of citral, we require 2 mole of hydrogen molecule. What that indicate? What that indicate? That indicate after addition of bromine, we can get tetrabromo derivative. And when we can get out hydrogenation, we also get tetrahydroderivative. What that indicates? सांगा. म्हणजे सिट्रॉल मध्ये क्वांटिटेटिव्ह अनालिसिस करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की त्याला 2 ब्रोमिनचे मोलिक्यूल लागतात, 2 ब्रोमिन मोलिक्युल्स फॉर 1 सिट्रॉल, आणि 2 हायड्रोजन मोलिक्यूल लागतात. म्हणजे एका सिट्रॉल मध्ये किती डबल बॉन्ड असणार आहेत? कारण आपल्याला माहिती ब्रोमिनची ऍडिशन कशा होते? अक्रॉस कार्बन कार्बन डबल बॉन्ड. आणि इथं स्ट्रक्चर पहा, तुम्हाला मगाशी मी म्हटलं स्ट्रक्चर तुम्ही पाहिलं का सगळ्यांनी? हे तेवढ्यासाठी सांगितलं. सिट्रॉल मध्ये किती डबल बॉन्ड आहेत? 1 का 2? How many double bonds are present in a citral? दोन. 2. मग सिट्रल मध्ये 2 डबल बॉन्ड आहे, म्हणजे ब्रोमिन किती ठिकाणी ऍडिशन होणार? 2 ठिकाणी, बरोबर आहे? हिते आणि हिते. म्हणजे आपल्याला काय मिळणार? 4 म्हणजे टेट्राब्रोमो डेरिव्हेटिव्ह मिळणार. आलं लक्षात? म्हणजे हिते ब्रोमिनचे ऍडिशन होईल, हिथं ब्रोमिनचे ऍडिशन होईल. हिथं एकच ब्रोमिन मोलिक्यूल टाकला तर डायब्रोमो तयार होतं, आणि जर 2 टाकले तर 4 होतात. 4 होण्याकरता किती डबल बॉन्ड लागतात? 2. आणि या ठिकाणी आपल्याला काय मिळालेलं आहे? इट इज अ tetrabromo derivative. What this indicate? This indicate that citral containing unsaturation and it having 2 carbon-carbon double bonds. किती आहेत? 2 carbon-carbon double bonds. म्हणजे साइड्स ऑफ अनसॅच्युरेशन किती शिल्लक राहिली आता? म्हणजे आपल्याला हा रेशो कळाला की लक्षात येतं की त्यामध्ये 2 डबल बॉन्ड आहेत. नाव third point is citral is acyclic. Acyclic means when we can see the formula that for acyclic in the general method point number 7, in which we have seen CnH2n plus 2, if it is formula, then it is a saturated open chain structure. Now, if we see the formula of citral is C10H16O, right? And when we can carry out hydrogenation, it requires 2 mole of H2. That is nothing but it can get C10H20, right? C10H1020. Now, how many double bond is left? As side of unsaturation is 3, we used 2 double bond because we are observed tetrabromo and tetrahydro. So that is nothing but here 2 double bond corresponds to 2 hydrogen we can add it. So C10H16 is converted to C10H20. इथं O2 नाहीये, O आहे बरं का. ते थोडंसं करेक्शन करावं लागेल, गडबडीमध्ये लिहित असताना तिथे O2 झालाय. समजते का? इथे ते आपण नंतर चेंज करून घेऊ. इथं एकच ऑक्सिजन आहे. आता आपल्याला ती रिएक्शन तिकडे कॉपी करून परत चेंज करावं लागेल, ते मी चेंज करून घेतो. ठीक आहे, समजतंय का? म्हणजे 2 डबल बॉन्ड आहेत म्हणून 2 हायड्रोजन ऍड केले, म्हणजे C10H20 झालं. आणि अजून एक साइट ऑफ अनसॅच्युरेशन शिल्लक आहे, कारण इथं 2 ला 2 गेल्या. आपण मगाशी साइट ऑफ अनसॅच्युरेशन काढल्या 3, म्हणजे या ठिकाणी एक साइट ऑफ अनसॅच्युरेशन शिल्लक आहे. दॅट इंडिकेट C10H22. आणि मग C10H22 इट इज द पॅरेंट formula of the citral, and that corresponds to when n is equal to 10, we can get CnH2n plus 2, n is equal to 10, 10 plus 10 into 2, 20 plus 2, 22. So this indicate the structure of the citral is acyclic, that is open chain, and in that case we can observe the formula like that. Tetrahydro citral. So tetrahydro derivative, it indicate there are 2 double bond and one is left.
steel double bond that corresponds to aldehyde group. And when we can observe the formula, so overall formula is C10H22. म्हणजे C10H22 that indicate it is a acyclic molecule. So citral is a acyclic molecule with 2 carbon-carbon double bond and 1 CHO. समजलं का असायक्लिक कसं आहे ते? येस ऑर नो? ओके. नाउ फोर्थ पॉइंट. पहिला मोलिक्युलर फॉर्म्युला झाला, अनसॅच्युरेशन झालं, त्याचं नेचर चेक केलं आपण, इट इज असायक्लिक ओपन चेन सॅच्युरेट कंपाऊंड मिळालेलं आहे. आता आपल्याला ऑक्सिजनचं नेचर पाहायचं आहे. So next point is nature of oxygen atom present. So citral form oxime and bisulfite addition product that indicate it contains carbonyl group, and that carbonyl group it may be either aldehyde or ketone. हे आपल्याला चेक करायचं आहे. आपण कसं चेक करणार aldehyde का ketone आहे? आपल्याला पहिल्यांदा टेस्ट केली ऍडिशन प्रॉडक्टची बायसल्फाईडची आणि तर आपल्याला काय मिळालं? सोडियम बायसल्फाईड टाकलं NaCO3, सो वी कॅन गेट बायसल्फाईड ऍडिशन प्रॉडक्ट. आणि हायड्रॉक्सिल अमोन हायड्रोक्लोराईड टाकलं तर आपल्याला काय मिळालं? ऑक्साईड मिळालं. सो दॅट इंडिकेट इट इज अ कार्बोनिल ग्रुप. ऑक्सिजन इज इन द फॉर्म ऑफ कार्बोनिल. आणि आपल्याला माहिती आहे कार्बोनिल असेल तर इट मे बी अल्डेहाइड और इट मे बी कीटोन. नाउ हाऊ वी कॅन फाइंड आउट वेदर इट इज अल्डेहाइड और कीटोन? कोणत्या टेस्टने बघणार आपण? सांगा, कोणत्या टेस्टने आपण पाहणार की हे अल्डेहाइड आहे का कीटोन आहे? कोण सांगू शकतंय? काजल खंडजोडे आणि गिरीशा देशमुख दोघी बोला. गिरीशा देशमुख बोला. अल्डेहाइड का कीटोन? आता आपल्याला कार्बोनिल हे कळालं कारण आपण ऍडिशन रिएक्शन केली आणि त्यामध्ये आपल्याला ऍडिशन प्रोडक्ट मिळाला. मग ते ऍडिशन प्रोडक्ट मिळाल्यानंतर आपल्याला अल्डेहाइड का कीटोन हे ओळखायसाठी आपण कोणती टेस्ट करतो? आपण पाहिले मागच्या लेक्चरला आणि तुम्ही ऑलरेडी प्रॅक्टिकलला पण केले ऍसिटोन साठी. येस, व्हेरी गुड. टोलन्स रिएजंटची टेस्ट केली. आपल्याला सिल्वर मिनट जर मिळालं तरच अल्डेहाइड, नसेल तर कीटोन. मग कीटोन साठी कोणती टेस्ट आहे? सोडियम नायट्रोक्लोराइड NaOH. ब्लड रेड कलर मिळाला तर ऍसिटोन. आता ह्या ठिकाणी आपण कोणत्या रिएक्शन पाहतोय ते पहा. हिअर व्हेन citral that is C10H16O when it undergo reduction by using sodium amalgam that is NaHgSCl, we can get geraniol. We can get geraniol. Okay, geraniol C10H18O. So citral having which functional group? Aldehyde. Now what will happen when citral undergo reduction? We can get primary alcohol. We can get primary alcohol. आपल्याला काय मिळते या ठिकाणी? We can get this indicate. Similarly, when citral undergo oxidation by using moist silver oxide, we can get geranic acid that is C10H16O2. म्हणजे अल्डिहाइडची जेव्हा रिडक्शन करू सोडियम अमलगमनी तर आपल्याला प्रायमरी अल्कोहोल मिळालं आणि सिट्रल मध्ये ऑक्सिडेशन केल्यानंतर बाय युजिंग मॉइस्ट सिल्वर ऑक्साइड वी कॅन गेट द ऍसिड. सो व्हॉट दिस इंडिकेट? प्रायमरी अल्कोहोल मिळतो म्हणजे काय काय होतंय? तो अल्डिहाइड का कीटोन आहे? कसं कन्फर्म करणार आपण? समजा आपण म्हटलं कीटोन आहे तर कीटोन मध्ये आपल्याला कोणता अल्कोहोल मिळेल रिडक्शन केल्यानंतर? कोण आहे पुढं? काजल खंडजोडे आहेत का आणि केदार भोसले दोघं आहेत का? बोला लवकर. केदार दिसतोय मला इथे. केदार सांग. हे पहा, तुम्ही बोलणं गरजेचं आहे. मला काय, मी लगेच संपवतो टॉपिक, पण तुम्ही बोललात तर ते कळणार आहे. काजल खंडजोडे लगेच लेफ्ट झाल्या, त्यांना प्रश्न विचारला की चुकीचा असू दे, नाही आला तरी चालेल. मी म्हणत नाही मग तुम्हाला आलंच पाहिजे, फक्त तुम्ही बोललं पाहिजे, हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. केदार, चुकीचा असू दे
सॉरी अल्डिहाइड, सर, नाही येत. हा ठीक आहे, व्हेरी गुड, काय हरकत नाही. प्रायमरी अल्कोहोल मिळाला याचा अर्थ काय? बघा, अल्डिहाइड आहे त्याला प्रायमरी अल्कोहोल मिळाला, आणि कीटोन असेल तर काय मिळेल? पुढे कोण आहे? मयूर देशमुख, काय सांगता येते का? आणि मयूर जगताप, येत असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही. नसेल तर मग आपल्याकडं सीआर आहेत, सीआर ना विचारू. दीप्ती धनवडे, बोला. दोन्ही मेंबर, मयूर, दीप्ती, काय सांगता येईल? येते का तुम्हाला दीप्ती का? हा, गिरीश सांगा, गिरीश सांगा. सर ऍसिड. नाही नाही नाही, मी प्रश्न काय विचारलाय, सिट्राल मध्ये अल्डिहाइड का कीटोन आहे हे ओळखण्याकरता जर अल्डिहाइड असेल तर प्रायमरी अल्कोहोल मिळतो. हा, ऋतुजा बागलने सांगितलं पहा. जर कीटोन असेल तर काय मिळतो? सेकंडरी अल्कोहोल. व्हेरी गुड. म्हणजे आता आपण एक, आपल्याला माहिती आहे का अल्डिहाइड का कीटोन आहे, त्याकरता आपण काय केलं? रिडक्शन केलं. रिडक्शन केल्यानंतर आपल्याला काय मिळालं? प्रायमरी अल्कोहोल मिळाला. आणि प्रायमरी अल्कोहोल इंडिकेट इट इज अ अल्डिहाइड. सेकंड क्वेश्चन पाहता इथे, ते पुढचे मेंबर कोण आहेत बघा. कोण आहे पुढे? मयूर, मयूर नंतर मयुरी गुरव आणि मयुरी कंसे, दोन्ही मयुरीच आहेत. त्यांच्यासाठी प्रश्न असेल आता. बघा, अल्डिहाइड आहे सिट्राल मध्ये, रिडक्शन मध्ये आपल्याला काय मिळालं? प्रायमरी अल्कोहोल. एमसीक्यू ला क्वेश्चन विचारणार आहे, सोडियम अमलगम काय वापरले रिडक्शन साठी. तसं सिट्राल ऑन ऑक्सिडेशन बाय युजिंग मॉइस्ट सिल्वर ऑक्साइड इट कॅन गिव्ह जिरॅनिक ऍसिड, दॅट इज COH ग्रुप इज देअर. जस्ट चेक द फॉर्म्युला ऑफ बोथ सिट्राल अँड जिरॅनिक ऍसिड, दोघांनी चेक करा. माय क्वेश्चन इज whether this gyranic acid or acid is obtained, what that indicate? Whether citral having aldehyde or ketone. सिट्रालचं ऑक्सिडेशन केल्यानंतर आपल्याला जिरॅनिक ऍसिड मिळतं, आणि ते जिरॅनिक ऍसिड मिळाल्यानंतर आपण फॉर्म्युला बघितल्यावर आपण काय सांगू शकतो? सिट्राल हे अल्डिहाइड आहे का कीटोन आहे? प्रश्न समजला का? बोला, मयुरी जाधव, मयुरी, दोघींनी बोला. येत असेल तर हो, नसेल तर नाही. आपण कोणालाही हे करत नाही, फक्त मला तुम्ही बोललं पाहिजे, यस ऑर नो. मयुरी, मयुरी, मोनिका, बोला. मयुरी गुरव, मयुरी जाधव, मयुरी कंसे, तिघींमध्ये कोणाला सांगता येते का? आणि जर तिघींमध्ये येत नसेल तर दुसऱ्या कोणीही सांगा. मला वाटतं आपण असं ठेवायला पाहिजे, प्रत्येकाला क्वेश्चन विचारताना एक चॉकलेट ठेवा का? मयुरी गुरुने उत्तर दिलं अल्डिहाइड. कशावरनं कन्फर्म केलं सांग? बोला की, तुम्ही बोला तरी चालतंय ना. काय आज काय उपवास वगैरे, काय एकादश वगैरे? तसं नाही ना काही? अरे बोललं पाहिजे, लगेच उत्तर द्या ना. तिथे मोबाईल मध्ये हे करा ना, तुमचं अनम्यूट करा आणि बोला. अल्डिहाइड दिलं, उत्तर बरोबर आहे, पण तू कसं कन्फर्म केलं ते सांग मला. आपल्याला फक्त काय पीपीटी घेतली ते एक्झाम पुरतं पास करायचं नाही, नॉलेज वाढलं पाहिजे तुमचं. उद्या जाऊन तुम्ही इंडस्ट्रीमध्ये जाणार आहात, काही जण MSc ला जाणार, काही जण रिसर्चला जाणार, तेव्हा ह्या गोष्टी समजतील की बाबा सर हे सांगत होते बरोबर आहे. म्हणून मी मागाशी काय सांगितलं तिघींना की फॉर्म्युला बघा. फॉर्म्युला काय आहे? दीप्ती धनवडे, येते का? ठीक आहे. C10H16O2 आणि C10H16O, नंबर ऑफ कार्बन atoms रिमेन सेम ऑर इनक्रीज ऑर डिक्रीज? सांगा. कार्बनची संख्या तीच आहे का कमी झाली का वाढली? सेम आहे. हा, मग व्हॉट दॅट इंडिकेट? जर अल्डिहाइड असेल आणि त्याचं जर ऍसिड झालं तर, म्हणजे साधा फॉर्म्युला बघा, म्हणजे तिथं फॉर्म्युला पण दिलाय मी खाली तेवढ्यासाठी. RCHO इज कन्वर्टेड टू RCOH, नंबर ऑफ कार्बन ॲटम रिमेन्स सेम. आणि जर समजा RCOCH3 असेल तर त्याचं काय होतं? थांबा, इथे मी तुम्हाला लिहून दाखवतो एक रिएक्शन. समजा हे साधं एक्झाम्पल घेतलं आपण, ऍसिटोनच आहे आणि त्याचं ऑक्सिडेशन केलं, काय मिळेल आपल्याला ऑक्सिडेशन केल्यानंतर? बघा काय मिळते इथं. मग एरोवर मी काय लिहित नाही, कारण आपल्याला ऑक्सिडेशन करायचंय.
नंबर ऑफ कार्बन ॲटम्स किती झाले ते सांगा मला. इथे किती आहेत नंबर ऑफ कार्बन ॲटम? 3 आहेत, बरोबर आहे का? येस ऑर नो? आणि ह्या ठिकाणी 2 आहेत. म्हणजे ऍसिटोन जर असेल किंवा कीटोन जर असेल तर 1 कार्बन ॲटम इज लेस. So here in gyranic acid, C10 carbon numbers are 10. In citral also carbon are 10. So that indicate there is aldehyde group. There is no ketone. And if it is there ketone, one hydrogen, one carbon atom should be less. But it is not happen. Here we can get gyranic acid in which the number of carbon atoms are same. So that indicate or that confirm the presence of aldehyde group in a citral. Now we can see the carbon skeleton of the citral. We know that when we can carry out the reaction of selenium, we can get paracymene, right? What that indicate? Paracymene. Paracymene indicate there is a methyl group and isopropyl group at 1 and 4 position. And on the test of citral continues with oxidation with potassium hydrogen sulfate. There is a reaction and we can get a 3 product like during this ozonolysis or by using potassium hydrogen sulfate. We can get ketone, we can get lavanaldehyde, and we can get glycol. Okay. And here, when we can carry out the reaction with selenium or corresponding sulfur, we get a paracymene. So this paracymene indicate that there is a methyl group and isopropyl group at 1 and 4 position, and they are connected by head and tail manner of 2 isoprene units. So this is the carbon skeleton of the citral. आपल्याला माहिती इथे CHO आहे, इथे डबल बॉन्ड आहे, इथे मिथाइल ग्रुप आहे, इथे कार्बन कार्बन कार्बन, इथे डबल बॉन्ड आहे आणि इथे मिथाइल मिथाइल. हे कार्बन स्केलेटन आहे सिट्रालचं. And what is the product we can obtain? Here we can get paracymene. And paracymene मध्ये आपण पाहिलंय त्या ठिकाणी काय असतो? Methyl group and isopropyl group. This is methyl, this is isopropyl. They are 1 and 4 position. Here also methyl group, isopropyl group. So there are 2 isoprene units are there and they can be joined together by head and tail manner. So here this carbon skeleton of the citral can be confirmed by the formation of paracymene when the citral is react with corresponding selenium or sulfur powder. Similarly, citral when react with potassium hydrogen sulfate or it undergo ozonolysis. Here we can get acetone, we can get lavanaldehyde. How many carbon atoms are there? 1, 2, 3, 4. Okay, and glycol. What this indicate? What this indicate? कोण सांगू शकते का? There are 2 double bonds. There are 2 double bonds. And when we can आपण स्ट्रक्चर पाहिलं सिट्रालचं बघितलंय ना? हे स्ट्रक्चर आहे सिट्रालचं. ह्याचं ओझोनोलिसिस करताना कुठे ओझोनोलिसिस होतं? कोण सांगतंय ओझोनोलिसिस कुठे होतं? So ozonolysis is carried out at this double bond as well as this double bond. And here ozonolysis we can get ozonide and 2 oxygen are added across the carbon-carbon double bond. Here also we can get 2 oxygen. So what is the product we can obtain over here? One that is acetone. This is CH3 COCH3. इथे आला C double bond OH, CH2 CH2, C double bond O CH3, lavanaldehyde. आणि इकडे काय मिळालं? H C double bond O CHO, that is CHO CHO. म्हणजे काय मिळालं आपल्याला? Glycol. And that's why when we can carry out ozonolysis across carbon-carbon double bond, that bond is break to form ozonide intermediate, and further it gives the corresponding aldehyde and ketone. And whatever the products which obtained by corresponding ozonolysis, we can say that the structure of citral having such kind of carbon skeleton. समजलं का? Yes or no? Now
After that, we can see the position of carbon-carbon double bond and aldehyde. So here, when we can see the UV spectroscopy, when we can take this sample that is a liquid, and we have take a UV visible spectrophotometer, we can find out the lambda max value that indicate 238 nanometer. So that indicate there is conjugate double bond in aldehyde. आपल्याला माहिती नुसतं अल्डेड असेल तर 207 व्हॅल्यू होते, पण त्या ठिकाणी आपल्याला किती आले 238. दॅट इंडिकेट देर इज अ अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड सिस्टम विच अटॅच टू द aldehyde group. Then we can carry out the citral react with sodium bisulfide. आपल्याला माहिती आहे सोडियम बायसल्फाइड आपण कशासाठी करतो, ऍडिशन रिएक्शन साठी करतो. हिअर this sodium bisulfide that gives mono as well as disulfide addition product. So what that indicate? That indicate there is a conjugated aldehyde group, not isolated one. Why? Because one sodium bisulfide is added across this carbon oxygen double bond. So we can get mono disulfide. When we can add a second equivalent, then these two equivalent of sodium bisulfide, it can use disulfide addition product, not only monosulfide. This is monosulfide because it is added across carbon oxygen double bond. But when we can add two equivalent of sodium bisulfide, we can get two equivalent, or no, we can get disulfide addition product. That is nothing but it is added across carbon oxygen as well as carbon carbon. That indicate it is a Michael addition, 1,4 addition. म्हणजे त्या ठिकाणी 1,4 addition पण होते आणि 1,2 addition पण होते, and that indicate there is a conjugated aldehyde group. Now, when citral is undergo hydrolysis by using potassium carbonate, it can use acetaldehyde and ketone. हा, म्हणजे आपण त्या ठिकाणी काय टाकलं सिट्रॉल मध्ये पोटॅशियम कार्बोनेट आणि ते उकळलं तर त्या ठिकाणी आपल्याला काय मिळतंय, हिअर वी कॅन गेट acetaldehyde and ketone, and that ketone is methyl heptanone. Methyl heptanone. So that indicate second carbon carbon bond in citral is present in between carbon number 6 and carbon number 7. So that indicate position of the double bond. What this reaction indicate? That indicate the position of the second double bond. आता पहिला आपला डबल बॉन्ड कळाला कुठे येतो, इट इज इन द कॉन्जुगेशन विथ अल्डेहाइड ग्रुप. म्हणजे एक डबल बॉन्ड हा अल्डेहाइडच्या कॉन्जुगेशन मध्ये आहे, तर दुसरा डबल बॉन्ड कुठे आहे, दूसरा डबल बॉन्ड इज प्रेजेंट एट कार्बन नंबर 6 and 7. 1 2 3 4 5 6 and 7. राईट. म्हणजे आपण या ठिकाणी जर स्ट्रक्चर पाहिलं सिट्रालचं आपण मगाशी ड्रॉ केलेलं होतं, तर त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल दिस इज कार्बन नंबर 1 2 3 4 5 6. म्हणजे 6 and 7 पोझिशनला काय आहे, हा डबल बॉन्ड आहे. सो दॅट कॅन गिव्ह कन्फर्मेशन व्हेन वी कॅन कॅरी आउट द रिएक्शन ऑफ पोटॅशियम कार्बोनेट, citral undergo hydrolysis, and that can break the bond between carbon carbon double bond in CHO, and because it gives hydroxyl group, then it form corresponding ketone, and other is acetaldehyde. So the formation of acetaldehyde and formation of ketone, but what that ketone indicate, it is a methyl heptanone. Okay, 1 2 3 4 5 6 7 hepta 7. So here we can get methyl hepta 5 in. The numbering is from this end, 1 2 3 4 5. 5 in 2 on 2 on 5 in 2 on heptanion. काय मिळालं आपल्याला, मिथिल हेप्टिनियॉन. Okay. So this indicate there is a carbon oxygen double bond
and the carbon-carbon double bond is present at 6 and 7 position. Now, हे समजले का सगळ्यांना? कोणाला काही अडचण आहे का इथे? बोला. कोणाला काही शंका आहे का? दीप्ती धनवडे, शिवानी, नो सर, नाहीच शंका. समजते का? कन्सेप्ट नसेल समजला तर विचारा. कोण आहे पुढे इथे आपल्याकडे आता? मयूर झाला, मोनिका झाले, ओंकार. ओके. नम्रता धुमाळ, निशा गायकवाड आणि ओंकार जगताप. तिघ बोला. म्हणजे पहिल्या ह्याच्यातनं आपण काय केलं? अल्फाबेट अनसॅच्युरेटेड अल्डिहाइड आहे हे कन्फर्म केलं, कारण आपल्याला मोनो आणि डाय दोन्ही प्रॉडक्ट मिळाले. म्हणजे ऍडिशन ही मायकेल ऍडिशन झाली 1,2 आणि 1,4. दुसऱ्या रिएक्शन मध्ये आपण काय केलं? त्या ठिकाणी हायड्रोलिसिस केलं सिट्रॉलचं. सिट्रॉलचं हायड्रोलिसिस केल्यानंतर आपल्याला असिटाल्डिहाइड मिळालं. त्याचबरोबर आपल्याला काय मिळालं? मिथिल हेप्टिनिऑन मिळालं. आणि मग त्या ठिकाणी हेप्टिनिऑन मिळाल्यानंतर आपल्याला कळालं की त्या ठिकाणी कीटोन पण आहे आणि डबल बॉन्ड पण आहे, आणि त्याची पोझिशन ही 6व्या 7व्याला. तर ते कन्फर्मेशन दॅट इंडिकेट द पोझिशन ऑफ द कार्बन कार्बन डबल बॉन्ड. समजलंय? ओके. नाव हे 2 पॉइंट झाले. नाव the two scientists, Semelier and Verle, independently carried out at that time carried out the structures of citral, but they have give the different position of carbon carbon double bond. Second, one says it is a Semelier says it is a 5,6, while Verle says that it is a 6,7. And later on they have confirmed that 6,7 is the correct one. So this structure is the correct one. 6,7. One is cis and one is trans. So the scientist here we can say that this structure has been given by Samler. These two structures have been given by the Verle. So this is the confirmation that they have carried out independent reaction, and they have said that. But later on they have observed that Samler is predicted the structure at 5,6 position double bond. It is wrong. But Verle has predicted the position of the second double bond is 6,7, and that is confirmed. Now we can carry out oxidative degradation. So oxidation with KMnO4 followed by chromic acid CrO3, that can give the mixture of acetone, oxalic acid and levulinic acid. So here the oxidation of the citral, in which we use KMnO4 followed by chromic acid, we have obtained 3 products. Which are that one? Acetone, oxalic acid and levulinic acid. So what this indicate? This indicate in the citral structure at the terminal. This is structure of citral. Here when we can break KMnO4 and chromic acid, we can get acetone. Here we can break, we can get glyaxol. But addition of chromic acid, this CHO, both CHO are converted to the acid, and that's why instead of glyaxol we can get oxalic acid. So that can give confirmation. मग काय होती रिएक्शन? KMnO4 टाकला आपल्याला माहिती, KMnO4 that can give 1,2-diol, 1,2-diol, 1,2-diol. बरोबर आहे? बरोबर आहे का? 1,2-diol, 1,2-diol. मग त्याचं आपण काय केलं? ऑक्सिडेशन केलं. मग ऑक्सिडेशन केल्यानंतर आपल्याला काय मिळालं? इथं सेकंड हा अल्कोहोल होता पहा, 1, 2, 3 टर्शरी. When it can form here carbonyl, this bond is break, and here we can get corresponding acid. इथे काय मिळाला? ऍसिटोन, CH3 COCH3. इथे काय मिळालं? COH. This is CH2 CH2. इथे कीटोन COCH3, आणि इथे काय मिळालं? CHO CHO. But when we can add CrO3, it converts this glycol into the acid, so we can get oxalic acid. So levulinic acid
दॅट इज CH3CO CH2 मगाशी काय मिळतं, लॅमिनल होतं, परंतु क्रोमिक ऍसिड टाकल्यामुळे काय झालं, त्या अल्डिहाइडचं पण ऍसिड झालं आणि ग्लायक्झॉलचं सुद्धा ऍसिड झालं आणि आपल्याला काय मिळालं, ऑक्झॅलिक ऍसिड. म्हणजे दिस रिएक्शन इज ऑल्सो कन्फर्म दॅट द स्ट्रक्चर ऑफ citral is like this one. This is the structure of citral. हे समजलं का ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन? Yes or no? So this can confirm that there is a, अरे समजलं का नाही? कोण सांगतंय? समजलंय का? अरे हो का नाही? Yes, sir. हो ना, मग इतका वेळ लावायचा असतो का? तुम्ही बोललं तर पाहिजे का नको रे बाबांनो? ओके, म्हणजे आपल्याला ऑक्सिडेटिव्ह डिग्रेडेशन मध्ये त्या गोष्टी समजलेल्या आहेत. Okay, now how we can confirm the using IR and NMR? How we can confirm the structure by IR and NMR? कोण सांगताय? अरे कोणाला सांगता येईल का? बोला लवकर. हम्म. अरे सांगा, कोण सांगताय? अरे सांगा, आपण जर स्पेक्ट्रोस्कोपिकली हे जर डिटरमाइन करायचं असेल तर तुम्ही स्ट्रक्चर तुम्हाला माहिती आहे, तर कुठे कुठे सिग्नल मिळतील IR चे? बोला लवकर. हे स्ट्रक्चर आहे, ह्या स्ट्रक्चरला IR चे काय सिग्नल मिळतील? कोण सांगताय? हम्म. बोला. काहीही बोलायला तयार नाहीये. कसं कळणार आहे? आता IR NMR झालं ना शिकून मागच्या सेमिस्टर मध्ये. कुठं कुठं काय काय सिग्नल मिळतील तेवढं सांगा, कारण हे तुम्हाला ते पॉइंट आपल्याला पुढचा घ्यायचा आहे 9वा. बोला लवकर. IR मध्ये कुठं सिग्नल मिळेल? कोण सांगेल IR चा सिग्नल? कॉमन सांगा, आपल्याला काही जास्त हे करायचं नाही, पण तिथं लिहायचंय 9वा पॉइंट, स्पेक्ट्रोस्कोपिक अनालिसिस. बोला लवकर. Aldehyde group like name.
हा जो 9वा पॉइंट आहे दॅट इज स्पेक्ट्रोस्कोपिक एव्हिडन्सेस. याच्यामध्ये पहिला पॉइंट आपण मगाशी यूव्हीची व्हॅल्यू पाहिलेलीच आहे. मला इथं आय आर बद्दल सांगायचं, त्याच्यानंतर NMR बद्दल सांगायचं आणि मास बद्दल सांगायचं. हे तुम्ही मला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे आपला शेवटचा पॉईंट इथं संपतोय. मग सिंथेसिस बघितलं की संपेल. आय आर मध्ये सिंपल काय मिळणार आहे आपल्याला? ओलेफिन एक मिळणार आहे, बरोबर आहे ना? आणि अल्डिहाइड. अल्डिहाइडची व्हॅल्यू सांगा, कोण सांगतंय? एवढं सोपं लिहायचंय. ओलेफिनची व्हॅल्यू कितीला येते? बरोबर आहे का? अल्डिहाइड कितीला येतो? हम्म 1720 आणि 2720 दोन सिग्नल मिळतात ना? अरे हो का नाही? अरे हो का नाही? बर, NMR मध्ये काय मिळेल? NMR मध्ये काय मिळेल? बोला, NMR मध्ये काय मिळेल? कोण सांगतं NMR ची व्हॅल्यू? NMR ला काय काय सिग्नल मिळतील? महत्वाचा पिक सांगा, बाकीचे जाऊ देत. तुम्हाला ह्या स्ट्रक्चर बद्दल सांगता आलं पाहिजे. सांगा, मिथाईलचे किती सिग्नल मिळतील? अरे मिथाईलचे किती सिग्नल मिळणार? CH3 चे 3 प्रोटॉन्सचे. ते 1च्या जवळ मिळतील का? म्हणजे 0.8 0.9 ला मिळेल का? 1.5च्या पुढे जातील? सांगा. आपण NMR शिकलोय, येस ऑर नो? दीप्ती धनवडे बोला. ओंकार पर्यंत आलतो आपण. बाकी कोण सांगते? पूजा बाबर, पूजा घाडगे, पूजा अनबुले, परीन गांधी. परीन गांधी बोला, काय सांगता येईल? 1.5च्या वर असेल व्हॅल्यू सर. येस. कशामुळे? कारण तो डबल बॉन्डला अटॅच आहे, ओलेफिनला अटॅच आहे. तो सिंपल आयसोलेटेड मिथाईल नाही. हे आपल्याला सांगता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. हे मुद्दामून मी तिथं स्लाइड मोकळी ठेवलेली होती, ऍड का केली नाही? कारण मला उत्तरं तुमच्याकडनं हवेत. IR ला काय मिळेल? NMR ला काय मिळेल? बरोबर आहे. अजून काय महत्वाचा सिग्नल मिळणार आहे इथं अल्डिहाइडचा? कितीला मिळतो अल्डिहाइडचा प्रोटॉन? अल्डिहाइडिक प्रोटॉन सांगा. अल्डिहाइडचा प्रोटॉन कितीला मिळतो? 9.4 to 9.8. व्हेरी गुड. म्हणजे तो त्या ठिकाणी आपल्याला अल्डिहाइड मिळणार आहे. ही सिग्नल आपल्याला सांगता आले पाहिजेत. आणि मग मास मध्ये आपल्याला त्या ठिकाणी फ्रॅगमेंटेशन पॅटर्न आपण सांगू शकतो. ही माहिती मला अपेक्षित आहे, ह्या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. आता हे होमवर्क साठी तुम्ही करून घ्यायचं की आपल्याला ह्या ठिकाणी स्पेक्ट्रोस्कोपिक एव्हिडन्सेस सांगता आले पाहिजेत.
ही ह्या ठिकाणी सर्वांनी लिहायचे स्पेक्ट्रोस्कोपिक एव्हिडन्सेस. ठीक आहे, हे 3 बद्दल आपण माहिती दिली. NMR मास संपलं. हे झालं तुमचं स्पेक्ट्रोस्कोपिक एव्हिडन्सेस. आता हे झालं 9वा पॉइंट, बरोबर आहे. आणि लास्ट पॉइंट इज द सिंथेटिक एव्हिडन्सेस. मग आपल्याला वी हॅव टू सिंथेसाइज सच काइंड ऑफ सिट्राल इन द लॅबोरेटरी. लॅबमध्ये आपल्याला काय करायचं, ते सिंथेसिस करायचे. हे आपलं स्ट्रक्चर आहे सिट्राल, बाय युझिंग अ इझिली अवेलेबल स्टार्टिंग मटेरियल. सो हिअर Arrhenius Van Drop method, it involves 2 steps. First step is the synthesis of 6-methyl-5-heptanone from acetylene and acetone. From acetylene and acetone. मला सांगा ह्याच्यानंतर काय लेक्चर आहे का पुढे दीप्ती? ह्याच्यानंतर लेक्चर आहे का पुढे? सर माहित नाही, ऍड ऑन कोर्सचं झालं तर होतं. होतंय काय? म्हणजे आता आपण कंटिन्यू, त्याला वेगळी लिंक आहे का? हा मॅडम पाठवतात लिंक वेगळी. कोणत्या? महानवर मॅम. बर, आपल्या डिव्हिजन वर येईल का ती? 12-20 ला कोणी टाक, आपली मगाचीच आहे, त्यानंतर अजून काही यायला आलेली दिसत नाही. ठीक आहे, 1-2 मिनिटात आपण हे थोडस सिंथेसिस बघून घेऊया. हा ठीक आहे. आता परत एकदा सिंथेटिक एव्हिडन्स साठी शॉर्ट नोट येते. एक्सप्लेन द सिंथेसिस ऑफ सिट्राल बाय युझिंग Arrhenius Van Drop मेथड और गिव्ह द अनालिटिकल अँड सिंथेटिक एव्हिडन्सेस फॉर सिट्राल. असा डायरेक्ट 10 मार्काचा क्वेश्चन असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सिंथेटिक एव्हिडन्स पण द्यायचं आणि अनालिटिकल पण द्यायचं. आतापर्यंत पाहिलं ते अनालिटिकल आणि त्याच्यानंतर सिंथेटिक एव्हिडन्सेस. इट इन्व्हॉल्व्स 2 स्टेप्स. That is the first step is the synthesis of 6-methyl-5-heptanone from acetylene and acetone. Here when we can take acetone and acetylene in presence of sodium in liquid ammonia, we know that it acts as a NaNH2. It easily picks up this acidic proton of acetylene to form carbanion, and this attack on the ketone to form tertiary alcohol. This tertiary alcohol undergo partial reduction by using zinc and copper. We reduce this carbon-carbon triple bond into the carbon-carbon double bond. Then this carbon-carbon double bond, that is the allylic alcohol, we can call it as, this undergo allylic rearrangement by using potassium bromate. And what will happen? There is migration of double bond from less substituted site to the more substituted, in which OH group is migrated, that converted to the bromine. So PBr3 is nothing but bromination. And at the same time, there is a allylic rearrangement. ह्या 2 स्टेप ऍट अ टाइम होतात. ब्रोमिनेशन करत असताना इथं ऍक्च्युली हा लॉस होतो आणि पॉझिटिव्ह चार्ज जो होतो हा डबल बॉन्ड मायग्रेट होऊन इथे पॉझिटिव्ह येतो आणि त्या ठिकाणी ब्रोमिनेशन होतं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला allylicच ब्रोमाइड मिळालंय. परंतु डबल बॉन्ड जो आहे तो लेस सबस्टिट्यूटेड टू द मोर सबस्टिट्यूटेड. हा ट्राय सबस्टिट्यूटेड आला 1, 2, 3. हा काय? मोनो सबस्टिट्यूटेड. So more substituted double bond is a major product, and that gives more stability. And that's why when we can carry out bromination, here allylic rearrangement is also takes place, and we can get allyl bromide, but it is more stable. Now, when allylic bromide is there, it reacts with sodium ethoxide and ethyl acetoacetate. What is the structure of ethyl acetoacetate? It is CS3CO CH2COOET. So this ethyl acetoacetate, when we added sodium ethoxide, this reaction we have learned at synthetic reagent. SY मध्ये आपण हे शिकलेलो आहोत. नेम रिएक्शनचा शेवटचा पार्ट, बरोबर आहे, ज्याच्यामध्ये ह्या रिएक्शन आपण पाहिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये काय होतं? इथिल एस्टोएसिटेट in presence of sodium ethoxide, it can form carbanion. This carbanion react with this. We can get corresponding allylic product is joined over here. So that is nothing but here. ठीक है.
So here what will happen? There is ethyl acetate, it can form a carbanion, negative charge. So ethyl acetate is CH3, C double bond O, CH2, C double bond OET. Okay, okay. So here this O minus is attack over here, and bromine is good leaving group, so that can be removed. So we can get over here such kind of group is attached, and then it undergo hydrolysis. So ketonic hydrolysis. Ketonic hydrolysis is nothing but this COAT undergo hydrolysis to form acid. That undergo decarboxylation, and here the bond is break over here. So what is the structure left? CH3CO, CH2, CH2, C double bond C, CH3, CH3. So we can get 6-methyl 5-heptanone. So this 6-methyl 5-heptanone is obtained. So this 6-methyl 5-heptanone is first obtained, then it react with ethoxyacetylene, and this methyl heptanone react with ethoxyacetylene. So ethoxyacetylene undergo Grignard reagent. So we can get corresponding ethoxyacetylene means HC triple bond C O CH2 CH3. Then it react with Grignard reagent, and this Grignard reagent then attack over here. So this O minus is attack over here, and we can get, just we have to remove over here. This O minus is there, right? म्हणजे आपल्याला माहिती आहे RMGX लिहिताना कसं लिहितो RMGX. This O minus is attack over here, and here we can get OH, and हा ग्रुप इथे अटॅच झाला. त्यानंतर आपण काय केलं? H2 palladium in presence of barium sulfate, that is partial reduction, and here we can get barium sulfate. Always it can gives corresponding trans product. So here observe, this is the position trans. Triple bond is converted to double bond, and then we can carry out hydrolysis. This group is removed to get corresponding shift of the double bond, loss of water molecule. The protonation is there, so it can form corresponding H, loss of water molecule. Positive charge is there. It lost this positive double water molecule, and what will happen? This double bond is migrated over here. This also undergo hydrolysis, so we can get OH, CHO, double bond CH3. So in this way, citral is obtained by the Arrhenius Van Drop method. So it is in continuous sequence also we can carry out such kind of synthesis, but it is a two-step mechanism. In the first step, here we can get heptanion, and in the second step, this heptanion react with ethoxyacetylene. Ethoxyacetylene, first it can form Grignard reagent, and then it attack over here. We can get such kind of alkynes which undergo partial reduction to get trans product, and then it undergo hydrolysis by using HCl. We can get the citral. So in this way, we have obtained the final product, that is citral. Synthetic evidence विचारलं जातं. मला वाटतं या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. नसेल तर पुढच्या लेक्चरला आपण परत एकदा त्याचे पाहणार आहोत. परंतु पहिला जो सिट्राल आहे ते या ठिकाणी संपतोय. ठीक आहे.